माहिती काय पण तुझे नखरे हाय पण आय लाईक इट तुझं नोज पिन इयरिंग आयलॅशेस ब्लिंग ब्लिंग हायलाइट ब्लश आणि लिपस्टिक पिंक पिंक ए माझी गर्ल ए जाने जिगर ए चमक छल्लो मी तुझा किंग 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 जादू मंतर हा मंतर तुझा स्वॅग ओजी ओजी हाय तुझी कंबर एक नंबर तुला 100 पैकी एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे ते घे ते घे शेकी एक झप्पी पाहिजे म्हणे ना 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 पप्पा पप्पी पाहिजे म्हणे ना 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 तू भारी दिसते म्हणे या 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 किती नखरे करते ना